टूटी फ्रुटी केले, तर त्यासाठी 3 चमचे तेल घेतले, 1/2 कप साखर घेऊया, दोघांना फेटून घ्यायचे, क्रीमी टेक्चर बनवायचं आहे, तोपर्यंत त्याला फेटूया। क्रीमी टेक्चर बनून झाला आहे, आता यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालूया, 1/2 चमचा बेकिंग सोडा, 1/2 करून घेऊ। घेऊया 1/2 कप त्रुटी फ्रुटी, त्यामध्ये 1 चमचा मैदा ऍड करायचा आहे आणि दोघांना एकत्र करून घ्यायचं। याने होतं असं की जेव्हा आपण केक बेक करतो तर हे त्रुटी फ्रुटी तळाला जाऊन चिपकत नाही। 1 चमचा मीठ ऍड केलंय आणि या त्रुटी फ्रुटी ऍड करूया। आता यामध्ये व्हॅनिला एसेन्स ऍड करूया, तुम्ही याऐवजी कोको पावडर ही यूज करू शकता। व्हॅनिला एसेन्स ला एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर त्यात टाकायचा आहे 1/2 कप मैदा। त्यालाही चांगलं फेटून घेऊया आणि लागत्या प्रमाणामध्ये त्यात दूध ऍड करूया। आता मी 1 चमचा दूध ऍड केलंय, तिला अजून गरज असल्यामुळे मी अजून 1 चमचा दूध ऍड केलंय। दोघींना एकत्र करूया। केक पॅन घेतला आहे, त्यात पेपर ऍड केला आणि हे बॅटर ऍड करूया। बॅटर पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे। याला आता एअर फ्रायर मध्ये ठेवूया। मी इथं केक चं ऑप्शन सिलेक्ट केलं आहे आणि 107 डिग्री सेल्सिअस ने 30 मिनिटांसाठी त्याला बेक केलं। बेक होऊन तयार आहे केक। केक हा पूर्णपणे बेक झाला आहे, त्याला आपण केक पॅन मध्ये सेपरेट करूया। तो छान फुलला आहे, पेपर काढून केक हा चांगल्या प्रमाणात स्पंजी झाला आहे। ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळतो त्याप्रमाणे याचं टेक्स्चर आलं आहे। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।